आणि पप्पा आहे चूल पेटवतात, भात ठेवलेला आहे आणि दीपाली आहे फोडणी खेकडे देतात. खेकड्यांचे ही बघा कालवा आणि मोठी आहेत कालवा. टपोरी आहेत कालवा. खेकड्याचा रस्सो ह्याच्यात आणि कालवा हे बघा, लोणचा, अंडी, कांदो आणि सोल. चल घे कालवा बाबा. कालवा नाही कालवा लय आहेत बाबा, हे बघा. आणि हाय गंधर्वान पण कालवा घेतल्या ना. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आम्ही गावात इलो आणि गावात येऊ दुसरं दिवस आमचो आणि हाय विठ्ठलान सर्व कलर काम करून घेतलेलो. त्यामुळे आम्ही आज ठरवलं की आम्ही आमच्या बागेत जाऊन जेवण करायचं आणि जेवायचा, त्याच्यासाठी म्हणजे वनभोजन. त्याच्यासाठी ह्या सर्व सामान आम्ही वगैरे घेतलं आणि मेनू ठरवलं आम्ही खेकडे आणि कालवा. आणि आता आम्ही जास्त वेळ नाही काढत, आम्ही जातो आता आमच्या बागेत वनभोजनात. चला गाईज, लेट्स गो. हा घेवा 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 आता, हा घेवा घेवा. तर म्हणजे घाटी चढतो आम्ही सर्वजण. हे बघा, काल गंधर्व पडलो हाय त्यानं घसरूक होता. वनभोजनात चाललो. वनात भोजन म्हणजे वनभोजन. आम्ही चाललो. पप्पा आणि दीपाली हाय चूल पेटवतात. हे बघा, आग पेटली बाबा, चूल पेटली आमची फायनली. पाणी ठेवा, धूप बिव गाव त्याला काय नाही का काय याला. पहिला आदान ठेवतोस ना. हो, भात गावतो ना तांदूळ. आधी काहीतरी खातात ना तुम्ही. हो हो, आधी भात ठेवूया ना आदान ठेवा, मग काय हे काहीतरी खातील मग. आणि पहिले खेकडे घालूया आणि मग हे कालवा. हा खेकडे घालू. तर म्हणजे आता जेवणासाठी पाणी हवा बनव का. तर पाणी आता पंप चालू करून, हे बघा हे पंप आणि पंप चालू करून हे पाणी भरून घेतो. हे पण जागा आमची पडवी हा आहे मस्त अगदी. ही बघा, आणि जेवण आम्ही थंय बनवतो त्या कोपऱ्यात. थंय ते बघा, थंय ही बघा, ही बघा खय ती. तर म्हणजे बघ खेकडो आणलो, पण आमचा लपडा काय झाला, खेकडे कमी भेटले, दोनच खेकडे भेटले. हे बघा, ह्यो एक खेकडो आणि ह्यो एक खेकडो. सामोरात बटाटे घालले म्हणजे वाडा. पण जिवंत चांगलं ताजं आहे. पुरली जेवणात. हे बघा, हे बागो बागो, हे पकड. हा मनीष ऐकत नाही बाबा, पकडल्या. तर मंडळी हाय वहिनी आमची खेकडे धुवता आणि खेकड्यांचा लपडा झाला की खेकडे 2 किलो सांगितले होते, ते 2च घेऊन आणि फक्त 2च कुर्ले मिळाले आमका. पण कालवा आम्ही हाणलाव, 2 किलो कालवा असणार होय ना. कालवा 1.5-2 किलो कालवा. कालवा मजबूत होत. हे बघ मजबूत कालवा म्हणजे 10-15 कप होते. हम्म. म्हणजे टोटल 500 रुपयाची आम्ही सांगितली होती कालवा. त्यामुळे कालवा हात मजबूत. आणि आता ह्या कालवांचा सुका करणार, सोलकडी मिक्सर लावून हाणलं. आणि हे खेकडे हात ते लोणच्यासारखे खायचे. रस्सो करूया ना. वहिनीने खेकडे साफ केल्यानंत आणि दीपाली बाकी आहे सर्व करता. आणि विठ्ठलने पाणी हाणूक गेले, विठ्ठल आणि गंधर्व. आणि बाकी कंपनी आहे हे बघा खेळतात. हे वांडर कोण बोलता, तो वांडर नाही बोलायचा, माकड बोलायचे. पप्पा ते बघ ह्या खाली टेकला म्हणून पप्पा त्या टेकावं लावतं. ते बघा, ते बस ना कोपरे. पप्पा म्हणतात भूक लागली, फणस फोडूया. ते बघ फणस. हा हा, खय येतस कुर्ले साफ केलंस ना चमचम. भूक लागली हा, त्यामुळे पप्पा हे फणस फोडतात आणि अगोदर आपण खातात. आणि जास्त गरे नाहीत वाटतं याच्यात, आमचो नाही तो फणस, हे वेगळे आहेत. ते एक एकच येत वाटतं वाट्या का. अरे बापरे, गरे नाही त्याच्यात, गरे कमी आहेत त्याच्यात, मोठे आहेत पण एक एक भेटलो तरी लय झालो. आंबे कापा नाही तर चला.
आणि वहिनी ते कालवा साफ करता. आणि दीपाली काय? तांदूळ घालते, आदान टापला. हां हां. दीपाली आहे तांदूळ धुवून घेता आणि हय घाले ना आदान तापलेला हा. तर वहिनी हाय एका साईडला बसली आहे आणि कालवा साफ करता. ही बघा तिच्याला जबाबदारी दिलेली खेकडे आणि कालवा साफ करूचे. करतील ना वहिनी कालवा? हां. मस्तपैकी कढीपत्तो आणि कांदो टाकलाय फोडणीत. आणि पप्पा आहे चूल पेटवतात, भात ठेवलेला आहे. आणि दीपाली आहे फोडणी देता, खेकड्यांचे खेकड्यांसाठी फोडणी देता. काम युद्ध पातळीवर चालू आहे. पप्पा तुम्ही फक्त चूल बघत राहा, बाकी आम्ही हे आहे. मसाले द्या ए मुलांनो, हे मसाले देवा, मसाले द्यावा सगळे. ती काय खातात? हे आहे आंबे खातात. तुम्ही खाऊ गेलास? हा बघ बिचारे आहे पाणी घेऊन इले. अरे बरणे ते बरणे पिऊसाठी पाणी घेऊन इले. अरे डबे द्या मसाल्याचे तीनवले ते. हा दीपाली खेकडे ना पहिले, खेकडे. हा नंतर कालवा. हा हे तुम्ही खावा काहीतरी, फणस बिनस खावा, आंबे खावा. तर म्हणते खेकडे टाकलंय फोडणीत. आता पाणी टाकून शिजत ठेवणार. हवी पाणी घेऊन येत आंब्यात भरून जा. हे कोणा पुरणार? फक्त रस्त्यासाठी आहेत ते. फक्त मुंबईवाल्यांसाठी हा, कारण गावाला भावी खेकडे आज खातात. आणणार नाही. भावी तांबे हा ना त्याच्यातले. हा तो तांबे हा, तो एक तांबे घेऊन ये जा बाजूचे. पाण्याची पण आहे सोय केलेली आहे गंधर्वान. हे येऊन पाणी घ्यायचा आणि पाणी प्यायचा. चला पाणी पाणी. पाण्याचीच मागणी जास्त. पाणी गरम लय होता, म्हणजे वारो लागता तरी पण ताण लागत राहता. आणि ह्या वाटा भा कांदा खोबऱ्याचा तर आम्ही घराकडून करून आणला मिक्सरला लावून. आता टाकूया खेकड्यांच्यात. लय होणारा वाटा भैया. ते जास्त खेकड्यांच्या मनाने काढलेला होता. हा लोणचा म्हणून खावा आता काय करणार. हो सावकाशात त्या पडात मत चूल हलता. सूल हलता आमची. तर भात शिजलो हा. आता गाळून घेतात हे. आहे घे भाटी काढू काय आग? असू दे. सावकाश हा, उकडी जाईल. पाणी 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 व्हायचं पुन्हा करू काय ठेव काय. तो भरलो हा भातदान, गाळून झाला. आता वाजने खरा ठेवतो म्हणजे पाणी आटान जाईल. तसंच ठेवा उचलून. हां हां. नीट पल्ला तो उपाशी उपाशी राहू. आणि शपथ सगळी आहे वहिनी निकारू आहे तो 8 टाक. हा 8 टाक. हा बस वारू लय झाकून लागते. ठेव ना. आग सगळी बाहेर हिली, चुलीच्या बाहेर हिली आग. आग पेटता खया ती बघा. ती बघा थंय बघा काय तर सगळी बाहेर. म्हणजे ही दमली आहे, त्यामुळे सासऱ्यान त्यांका आंबे कापून दिल्याने आहेत. आणि बाकीचे मंडळी थंय आंबे काय फणस बघू गेलेले आहेत काय मिळता काय. दीपाली कितपत झाला, काय झाला? भात झालो हा. खेकडे पण होऊ दिले, कालवा करू. बाप रे लय आंबे भेटले. मजा बघा तुमचे. फणस पण भेटलो ना, फणस पण. हा शाबाश शाबाश. ए दीपाली झाला काय? झाला उतरू गॅस आता. बंद कर. मग गॅस आता बंद करणार कसो? तो बाज थंय भरून. हा तो गॅस बंद झालेला. गॅस बंद हा चला. गॅस ह्यो गॅस बंद केलेलो हा, तो चालू हा. नवीन गॅस आता. हे गॅस संपलो आहे तर ते टाका काहीतरी. हे बघ सिलेंडर आहे. नवीन सिलेंडर. लायटर काय लायटर तर लाईट भात आपोआप आता ऑटोमॅटिक आता. भात ठेव गं, उतरून खय ठेवूया भात. हे भात झालो विठ्ठल, झालो तो आता आता काढूचा भात. आणि थंय मग कालवा ठेवशी. कालवा हे ठेवशी. खेकडे शिजले काय दीपाली? झाले खेकडे शिजले. मग 2 खेकडे. 2 खेकडे ते का चुलीवरचे खेकडे. मीठ बघ बरोबर आहे. बरोबर आहे. मका घालू. बरोबर आहे ना. म्हणजे कालवा फोडण्यात घालूया. कांदो टाकलोय मी.
आणि कालवा लय हत म्हणून कांदे लय टाकलं. 4 कांदे तरी हते. आणि पुरवठ्याक पण येऊ कव्या होय. माणसाला येऊ. माणसाला लय हत म्हणून 4 कांदे. आग बाहेर येता. आगीच आमचा जरा चूल आमची जरा गणित चुकीची झाली. बिघडला तुमचं. ए हात बघ भाजात दीपाली. झाकण खायचा. हा तर कांदो शिजलो हा. एकदम मस्तपैकी शिजलो हा कांदो. आता मसाले घालूया. मालवणी मसालो, त्याच्यावर हळद आणि भाजको मसाला. धूर लय येता बाबा. डोळ्यात जातात. डोळ्यात जाता डायरेक्ट धूर. उलट येतं ना. तर आता बऱ्यापैकी आमचा झालेला. आता कालवा टाकल्यान काय 10-15 मिनिटात शिजतील. कालवा मग आम्ही आपले कालवा शिजूक वेळ नाही लागत. नाही. अरे गोव्यात लोक कच्ची खातात कालवा. हो अरे मोठी बघून मी मोठी. पण हडबडलोय. खात आहोत लिंबू आमच्याकडे. पिळून होय. होय कच्ची खातात फोडून तशी. आम्ही पण हडबडलोय. असा फोडल्यान असा कालू आणि अंड्या. जरासा मीठ टाकल्यान हा आणि काहीतरी टाकल्यान लिंबू पिळल्यान आणि तसाच खाल्यान. बापरे हॉरेबल हा. ये जर काय आता कालवा आणता दीपाली आणि कालवा टाकता आता. ही बघा कालवा. हे बघ कालवा कसली हद बघ भरलेली आहेत नुसती कालवा अगदी. ही बघा कालवा आणि मोठी आहेत कालवा. टपोरी आहेत कालवा अगदी. मजा येणार. ही बारीक ह्याच्यावर शिजतील बारीक आगीवरती. हो ते लुसलुशीतच असतात. हा शिजतात. हो, बघ ना कशी आहेत ते. पाणी टाकूचा लागत ना ह्याच्यात नाही. आता. पाणी नाही टाकत. नाही पाणी सुटणार ते का ते का सुटतं आपल्या- पाणी. हा. ओके ओके. हा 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 मीठ आणि नंतर ह्या कोकण टाकू काय हा. सुकी खडखडीत. तर मंडळी हाय आता दीपाली कांदो कापता जेवणावर आणि वहिनी आहे सोलकडी बनवता. सोलकडी ना. आणि बाकीचे थंय आंबे पाडतात ते बघा. आंबे पाडतात का शूटिंग करतात काय माहीत. विठ्ठल गंधर्व ते बघा थंय आहेत. गंधर्व शूटर हा ना थंय शूटिंग करणार काकाचो. हो बघा. तर आता पप्पा वाट बघतात कधी जेवण होतं आणि मी जेवतोय. हे आई का घेऊन जाऊचा ना. पप्पा तुम्ही जेवा आणि घेऊन जावा. कोणी केला ना आमटी कालवांची. हो काढून ठेवल्या. काय म्हणतोस. आई ऐकता का आमची. काय पार्टी आहे घराकडे. आईची पार्टी आहे घराकडे. पार्टी आपल्या फ्रेंड सोबत. हा मैत्रिणी कसं कापून गेलं ना आपण बोलायचं. हो होय होय. ती पार्टी चालली आहे. हे तुम्ही काय बनवतास या. कैरी त्याच्या आंबाच पिक्का. आणले ना आंबा पिकले. मग आता काय जून आंबे. होय गोड आंबट टाकतो मस्त. मग आंबट गोड लागत उलट मजा आहे तुमची. कालवा झाली एकदम मस्तपैकी. पूर्ण शिजली आहेत आता. आयली कमी झाली. कमी झाली. आळून अगदी. त्याचं हे टाकूया कोथिंबीर. वा मस्त या. तर म्हणजे हा जेवण आता रेडी झाला आणि आमचे बच्चा कंपनी सर्व जेवक बसले आहेत. आणि काय काय बनवलेलं हा तर दीपाली सांगणार हा. दीपाली काय काय हा सांग भात. बघू. त्याच्यानंतर खेकड्याचा रस्सो ह्याच्यात आणि कालवा हे बघा लोणचा अंडी कांदो आणि सोलकडी. वा आणि आपण हे सर्व चुलीवर बनवलेला त्यामुळे आता जेवक तर खरंच लय मजा येणार आहे. आणि विठ्ठल वगैरे केळीचे पानात धूक गेलेले आहेत. ती पाना धुवून हानीत आणि मग हे आम्ही जेवक बसू. पप्पा तर बसलेच आहेत एकदम टोपाच्या बाजूकच. माई या तू का तू का वा? ए ह्या छोटा कोणा मनीष का. आदिश का देवा छोटी छोटी
असं हा मग ते का दुसरा पान देवा, फाटलेला घेऊ नको. या घेता दे आजोबांका चालतं. आजोबांका चालतं. हो जागा नाही. हे घे. तर म्हणजे आता दीपाली हे जेवण वाढता. पहिला आधी सासऱ्याक वाढल्या ना, आणि पप्पा हे जेव बसले आहेत. काय घेतल्याने आहात? वहिनीक पप्पाने विचारा. कालवा घेतल्याने आहात आणि त्याच्यावरच कालवांचा नाही खेकड्यांचा सांबारा घेतल्याने, रस्सो घेतल्याने आणि आंबो आणि कांदो. काय काय हवा तर मागून घ्यावा, लाजू नको. हे सर्व जेवूक बसली आहेत आणि दीपाली अरे हाय मग तू कालवा काय वाढता. खाणार बाबू? तू खातो ना कालवा? कालवा खेकडे सगळं जिया आहे बसला आणि जिया तुला काय काय इला गो जिया. गंधर्वा नाही खाणार तू कालवा कोणती. कालवा तू तुमका तर हाय दीपाली जेवण वाढता. हे बघा आणि वारो सुसाट इलेलो हा. आणि हाय परी जेवक बसला. परीन हाय 2 अंडी घेतल्यानं आणि 1 डेंगो घेतल्यानं. तो बघा. आणि भावी ज्या काय घेतलास? भावीने हाय काय घेतल्यानं बघूया एक थांबा. पेंदो विठ्ठल घे कालवा बाबा. कालवा नाही. कालवा लय आहेत बाबा. हे बघा. आणि हाय गंधर्वान पण कालवा घेतल्यानं आणि 1 कवाट. आणि बाकी ते बच्चे कंपनी पण जेवतात. दीपाली वहिनी जेवण वाढतात. माईन काय खातल्या ना, माई कवाट खातात हा बघा. आणि हाय जिया हा हाय भावी हा. गंधर्वा जेवच्या आधी पाणी पिलं. तुका काय बघतोय? तर हाय पप्पा जागा हे गरम आहे त्या मारतात मांड्या- ठेवल्याने वाडी. हे बघा पाय भाजत त्याचं. पाणी सोडा. घे घे ना. काय आणि मान्य करून बस, जेवा. भात तर म्हणजे काय? माका आहे वाडी इली हा. मी शेवट का बसले, पप्पा जेवून पण गेले. आणि हय माका इला भात, त्याच्यानंतर खेकड्याचा सांबारा, कालवा सुकी घातलेल्या आहेत, कवाट या केलेला आणि ह्यो पेंदो, कांदो आणि लोणचा. तर म्हणजे येवा जेव का, मी आता जेवतोय. माका आता काय बोलवत नाही, लय वेळ झालो. कालवा भारी झाले. खेकडो पण हा. आणि खेकडा ना कसली हा तो बघ भरलेलो हा. भांडी ठेवते अक्षरशः भरलेलो. पेंदो मस्त भरलेलो असलो ना पेंदो का खाऊ मजा येते. हे बघ ह्या सर्व मासा. हा बघ. एक नंबर आ जेव्हा. तर मंडळी जावा जावा हाय जवळ जवळ जेवक बसली आहेत. ही बघा. आणि कालवा बघा किती उरली आहेत ती. बाकी सर्वांचा जेवण झाला आणि ह्या दोघांची आता मजा जावा जावांची. खावा कालवा तुम्ही. आणि ही बघा माकडा सारखी वर चालली आहेत. जेवण झाला आता कालवा जिरवतात. हा जिरवतात कालवा. तर मंडळी येवा जेव का कालवा खाऊ केव्हा.